हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात आपण? आय होप तुम्ही सर्वजण आनंदित आहात आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहात. आपला जो आजचा व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता 9वीचा युनिट 4 मधील 4.2 रीडिंग वर्क्स आर्ट हा जो लेसन आहे, या लेसनचं इंग्लिश वर्कशॉप त्याचबरोबर लँग्वेज स्टडी हे आपण काय याचे जे प्रश्न उत्तर आहेत ते आपण काय करणार आहोत तर या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाची सूचना, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इयत्ता 9वीची प्लेलिस्ट म्हणजे चॅप्टरची प्लेलिस्ट दिलेली आहे. त्यामध्ये जाऊन तुम्ही इयत्ता 9वीचे सर्व व्हिडिओ समजून घेऊ शकता. त्याचबरोबर महत्त्वाचं ग्रामरसुद्धा समजून घेऊ शकता. चला तर आता वेळ न गमावता सुरुवात करूया मग रीडिंग वर्क्स आर्ट या लेसनचं इंग्लिश वर्कशॉप आणि लँग्वेज स्टडी यांची प्रश्न उत्तर समजून घ्यायला. 4.2 रीडिंग वर्क्स आर्ट हा जो लेसन आहे, या लेसनच्या इंग्लिश वर्कशॉपपासून आपण सुरुवात करत आहोत. इंग्लिश वर्कशॉपमधील पहिला प्रश्न आहे बघा. स्पॉट द एरर इन स्पेलिंग ऑफ द फॉलोइंग वर्ड्स विथ रेफरन्स टू द पॅसेज अँड रिराईट देम करेक्टली. आता काही चुकीच्या स्पेलिंग दिलेल्या आहेत, त्या तुम्हाला काय करायचे ते करेक्ट करून लिहायच्या आहेत. तर पहिली बघा रिनाउट. तर रिनाउटची स्पेलिंग आहे RENOWNED रिनाउन. फीचरची स्पेलिंग असणार आहे करेक्ट FEATURES. ट्रायबल TRIBAL. जिओमेट्रिक GEOMETRIC. फिगर्स FIGURES. मिथॉलॉजी MYTHOLOGY. पेंटिंग PAINTING. इनर INNER. अर्थन EARTHEN. सर्कल्स CIRCLES. विलेज VILLAGE. मीडियम MEDIUM. अचिविंग ACHIEVING. डिसाइडेड DECIDED ही करेक्ट स्पेलिंग असणार आहे. डिफरंटची करेक्ट स्पेलिंग असणार आहे DIFFERENT. ह्या करेक्ट स्पेलिंग्स असणार आहेत. त्यानंतर आपण येतो आहोत प्रश्न क्रमांक 2 कडे. काय आहे बघा. कंप्लीट द फॉलोइंग डायग्राम. एक डायग्राम दिली ती तुम्हाला कंप्लीट करायची आहे. ज्यामध्ये दिलं आहे बघा कॅरेक्टरिस्टिक फीचर्स ऑफ रजाज पेंटिंग. रजाने जे चित्र काढले त्याचे काही कॅरेक्टरिस्टिक्स, त्याचे काही वैशिष्ट्य दिलेले आहेत. ते वैशिष्ट्य कुठले कुठले आहेत ते तुम्हाला लिहायचे आहेत. रिकामा जागा तुम्हाला कंप्लीट करायचे आहे. जसं सिम्पलचा आन्सर असणार आहे जिओमेट्रिक शेप. ओके, जिओमेट्रिक शेप हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. स्ट्रायकिंग कलर कॉम्बिनेशन. ओके, हे त्याचं करेक्ट असणार आहे. अंडरलाईन केलं बघा आन्सरला. कॅपिटिवेटिंग कंपोजिशन. कलर्स ब्लू अँड ऑरेंज हे त्याचं आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे. कंप्लीट द फॉलोइंग विथ रेफरन्स टू द पॅसेज. पॅसेज म्हणजे हा चॅप्टरमध्ये बघायचा आणि हे तुम्हाला रिकाम जागा फिल करायच्या आहेत. तर पहिली रिकाम जागा आहे रजाज पेंटिंग डू नॉट डिपिक्ट. ओके, रजा जी पेंटिंग आहे ती काय दाखवत नाही. तर आन्सरमध्ये तुम्हाला दिसेल बघा लाईफ लाईक ह्युमन फिगर्स ऑर कॉपीज ऑफ सीन्स. काय तर जे काही माणसाचे जे काही फिगर्स असतील त्या दाखवण्याचं काम रजाच्या पेंटिंगमधून होत नाही. पुढचं आहे रजाज पेंटिंग आर डन इन द .. स्टाईल. तर त्याचा आन्सर असणार आहे इन द अबस्ट्रॅक्ट स्टाईल. अबस्ट्रॅक्ट म्हणजे काय तर एक अमूर्त गूढ अशा प्रकारची कला, त्यांची एक स्टाईल आहे पेंटिंग करण्याची रजा यांची. सी आहे रजाज पेंटिंग्स आर नॉट इन्स्पायर्ड बाय. आता म्हणजे रजाच्या पेंटिंग आहेत त्या इन्स्पायर झालेल्या नाहीत. कशाकडून तर एनी एक्सटर्नल फॅक्टर, कुठल्याही बाहेरील फॅक्टर्सकडून त्या अट्रॅक्ट झालेल्या नाहीत. त्यानंतर आहे रजाज पेंटिंग्स प्रेझेंट इमेजेस फ्रॉम हिज ओन इनर माइंड. इनर माइंड हे त्याचा आन्सर असणार आहे. स्वतःच्या माइंडमधूनच येणाऱ्या त्यांच्या कल्पना आहेत त्यांच्या स्वतःच्या पेंटिंगच्या. रजाज पेंटिंग्स रेडियंट पीस. आता ही जी की रजाची पेंटिंग आहे ती रेडियंट म्हणजे काय तर पसरवणे. म्हणजे रजाची जे पेंटिंग आहेत, चित्रकला आहेत किंवा मग कलाकृती आहेत त्या काय करतात तर शांतता पसरवतात किंवा शांततेचा मेसेज ते देतात. F हा प्रश्न आहे. द ... बिकेम द कोर ऑफ रजाज पेंटिंग. ओके, कुठली गोष्ट आहे जी रजाज यांच्या पेंटिंगचं किंवा कलाकृतीचं ज्याला आपण म्हणतो किंवा चित्राचं काय बनलेलं तर कोर म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो तर एक विशेष अशी गोष्ट ती बनलेलं आहे, सेंट्रल गोष्ट अशी बनलेली आहे. तर ती आहे बिंदू ऑर पॉईंट. बिंदू किंवा मग त्याला आपण काय म्हणतो पॉईंट. हे काय तर रजाजच्या पेंटिंग यांचं केंद्रबिंदू आहे. फॉर ॲन आर्टिस्ट लाईक रजा हिज वर्क ऑर पेंटिंग्स आर ॲन इफेक्टिव्ह ... आता जसे की आर्टिस्ट आहे रजासारखे, त्यांच्यासाठी त्यांचं काम किंवा त्यांची चित्रकला किंवा त्यांची चित्र हे काय असतात तर इफेक्टिव्ह मीडियम ऑफ कम्युनिकेशन असतात. म्हणजे संवाद साधण्याचे ते एक मीडियम किंवा मग मार्ग असतात. त्यानंतर आहे पुढचा प्रश्न नंबर 4.
रीड द पॅसेज ऑन गोंड आर्ट केअरफुली. गोंड आर्ट यावर जे काही पॅसेज दिलेला आहे तो तुम्हाला केअरफुली वाचायचा आहे. देन कंप्लीट द फॉलोइंग सेंटेन्सेस विदाउट गोईंग बॅक टू द पॅसेज. आणि खाली दिलेल्या गोष्टी तुम्हाला काय करायच्या आहे, कंप्लीट करायच्या आहेत. रिकाम जागा तुम्हाला पूर्ण करायचे आहे पुन्हा पॅसेज न वाचता. तर पहिला प्रश्न आहे गोंड आर्ट इज अ ट्रायबल. प्रश्न आन्सरमध्ये तुम्ही अंडरलाईन म्हणजे त्या रिकाम जागी तुम्ही लिहिणार आहात आर्ट, म्हणजे गोंड आर्ट इज अ ट्रायबल आर्ट. ट्रायबल म्हणजे काय, आदिवासी कला ती आहे. द गोंडी लँग्वेज इज सिमिलर टू तेलुगू. जी गोंडी लँग्वेज आहे ती कशासारखी, तर तेलुगू लँग्वेज सारखी आहे. अ द्रविडियन लँग्वेज, ती एक द्रविडियन लँग्वेज आहे. द्रविड या पॅटर्नमध्ये येणारी ती भाषा आहे किंवा द्रविड भाषेसारखी ती आहे. ओरिजिनली पीपल यूज टू ड्रॉ पिक्चर्स ऑन द अर्थन वॉल ऑफ देअर. आन्सर असणारे हाऊसेस. जे खरोखरमध्ये काय करतात लोक, काय करतात तर त्यांची जी काही मातीपासून बनलेली वॉल आहे किंवा भिंत आहे त्याच्यावर काय करतात तर ते त्यांच्या घरावर काय करतात तर चित्र रंगवतात किंवा रेखाटतात. पुढचा प्रश्न आहे इन फोक आर्ट, लोककलेमध्ये यू युअर सेल्फ प्रिपेअर द कॅनव्हास द सरफेस ऑन विच टू अँड ड्रॉ अँड द कलर्स विच यू ड्रॉ. आता आन्सर असणार आहे त्याचं ड्रॉ. तर तुम्ही प्रिपेअर असलं पाहिजेत कॅनव्हाससोबत. द सरफेस ऑन विच टू ड्रॉ, ज्या सरफेसवर चित्र काढलं जातं. अँड द कलर विच यू ड्रॉ, आणि ज्याच्यामध्ये कलरचा वापर केला जातो, ज्याच्या सहाय्याने तुम्ही काय करणार तर पेंटिंग करणार आहात. प्रश्न क्रमांक 5 आहे राईट अबाउट द फॉलोइंग इम्पॉर्टंट फीचर्स ऑफ गोंड आर्ट विथ द हेल्प ऑफ पॅसेज. आता या चॅप्टरच्या सहाय्याने किंवा पाठाच्या सहाय्याने तुम्हाला काय करायचं तर जी गोंड आर्ट आहे म्हणजे गोंड कला आहे त्याबद्दल काही महत्त्वाच्या वैशिष्ट्यांबद्दल तुम्हाला लिहायचं आहे. डायग्राम दिली आहे, जसं डेव्हलप्ड अँड प्रिझर्व्ड बाय मीडियम ऑफ प्रिपेअर्ड द कॅनव्हास, प्रिपेअरिंग कलर आउटलाईन व्हेरिएशन इन ड्रॉइंग टेक्स्चर डिझाईन. तर एक पॉईंट मी तुम्हाला समजून सांगतो आहे. डेव्हलप्ड अँड प्रिझर्व्ड बाय, कोणी डेव्हलप केलं आणि त्याला कोणी जतन केलं. प्रिझर्व म्हणजे जतन करणे. द गोंड ट्रायबल पीपल रिसाइडिंग लार्जली इन मध्य प्रदेश, तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओडिसा इन इंडिया. आता ही जी गोंड आर्ट आहे हे कोणी प्रिझर्व केलं आहे तर जे काही ट्रायबल आहेत, ट्रायबल म्हणजे आदिवासी, कुठले आदिवासी, गोंड आदिवासी जे आहेत त्यांनी ते प्रिझर्व केलेलं आहे, सांभाळून ठेवलेलं आहे, जतन केलं आहे त्याचं. आणि हे लोक कुठं राहतात तर मध्य प्रदेश, तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओरिसा या राज्यामध्ये ते राहतात. अ मीडियम ऑफ, हे कशाचं माध्यम आहे तर इट इज अ मीडियम ऑफ एक्सप्रेसिंग, रेकॉर्डिंग अँड प्रिझर्विंग व्हॉट इज सीन. आणि हे एक रेकॉर्ड आहे, कशाचं तर एक रेकॉर्डिंग आहे ती, आणि जतन केलं आहे त्यांनी, की जे काही त्यांनी बघितलं ते त्यांनी काय केलं तर जतन करून ठेवलेलं आहे. प्रिपेअरिंग द कॅनव्हास म्हणजे एक सरफेस असतं. इट इज अ सरफेस ऑन विच द पेंटिंग इज ड्रॉन. एक प्रकारचं सरफेस ज्याच्यावर काय केलं जाते पेंटिंग बनवली जाते, त्याला कॅनव्हास असं म्हणतात. इन द पास्ट, भूतकाळामध्ये पीपल यूज टू ड्रॉ पिक्चर्स ऑन अर्थन वॉल ऑफ देअर होम्स. लोक काय करायचे तर त्यांच्या घरांवर जे काही मातीने बनलेली घरं आहेत त्या मातीच्या घरांवर काय करायचे ते चित्र काढत होते. प्रिपेअरिंग कलर्स कसे बनवले जायचे त्यावेळेस तर दे यूज सॉईल ऑफ डिफरंट शेड्स, वेगवेगळ्या प्रकारचे मातीचे शेड्स वापरायचे. ज्यूस ऑफ प्लांट्सचे जे काही ज्यूस आहेत ते काढून, लिव्स म्हणजेच पानांचे ज्यूस बनवायचे, रस बनवायचे. ट्री बार्क्स, त्यानंतर फ्लावर्स असतील, फ्रूट्स असतील यांचे कलर ते बनवायचे. त्याचबरोबर कोळसा वापरायचे आणि कावडग हे यांचा वापर म्हणजे जे काही शेण आहे त्याचा वापर ते करत होते कलर बनवण्यासाठी. आउटलाईन, आता आउटलाईन काय तर द डिझाईन मे व्हेरी अ लिटल फ्रॉम आर्टिस्ट टू आर्टिस्ट. आता प्रत्येक आर्टिस्ट कलाकारानुसार काय तर डिझाईन ही प्रत्येकाची वेगवेगळी आहे. बट द डिझाईन्स दॅट फील इट मेक द होल पिक्चर लुक लाईव्हली अँड अट्रॅक्टिव्ह. परंतु जी डिझाईन आहे त्यामुळे काय होतं तर प्रत्येक पिक्चर हे कसं होतं तर लाईव्हली म्हणजे जिवंत आणि अट्रॅक्टिव्ह म्हणजे आकर्षक ते बनतं किंवा आकर्षक ते दिसतं, जिवंत अशा प्रकारे ते दिसतं. व्हेरिएशन इन ड्रॉइंग, आता ड्रॉइंगमध्ये काय व्हेरिएशन आहेत तर वेगवेगळेपणा काय तर द कलर टेक्स्चर अँड पॅटर्न्स यूज इन ड्रॉइंग व्हेरी फ्रॉम पेंटिंग टू पेंटिंग. प्रत्येक पेंटिंगची जी काही ड्रॉइंग आहे ती वेगवेगळी आहे. मग त्यातला कलर असेल, टेक्स्चर असेल किंवा पॅटर्न असेल हे प्रत्येकाचं वेगवेगळं आपल्याला दिसून येतं. म्हणजे पेंटिंग टू पेंटिंग त्यामध्ये फरक आहे. व्हेरिएशन म्हणजे फरक. टेक्स्चर डिझाईन, आता टेक्स्चर डिझाईन कसं आहे त्याचं तर बाय युजिंग डॉट्स, स्ट्रेट लाईन्स, डॉटेड लाईन्स, कर्वी शेप्स अँड सर्कल्स सिम्पल टेक्स्चर डिझाईन आर मेड. आता त्यामध्ये डिझाईनमध्ये काय असतं तर डॉट्स वापरले जातात, स्ट्रेट लाईन्स असतात, डॉटेड लाईन्स असतात, कर्वी शेप्स असतात, यांचा वापर किंवा सर्कल यांचा वापर काय केला जातो तर या चित्रामध्ये बनवण्यासाठी केला जातो. ओके, चला तर आता प्रश्न क्रमांक 6 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 6 आहे बघा. वाय डज द ऑथर थिंक दॅट द रूट्स ऑफ
फोक आर्ट लाय इन विमेन्स चोर्स. असं लेखकाला असं का बरं वाटतं किंवा तो असं का बरं समजतो की लोककला जी आहे ती खास किंवा मग त्यांची पाळंमुळं जी असतील ती काय तर स्त्रियांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत आहेत किंवा त्यांच्या लाईफशी किंवा त्यांचं जे दैनंदिन जीवन आहे त्याशी ती निगडीत किंवा मग रिलेटेड आहे असं लेखकाला का वाटतं. चोर्स म्हणजे काय तर ज्या रोजचे जे कामं असतील किंवा दैनंदिनी ज्याला आपण म्हणतो त्याशी रिलेटेड आहेत. आन्सर इन द पास्ट भूतकाळामध्ये इट वॉज ड्युटी ऑफ वुमेन टू लुक आफ्टर हर होम अँड हर्थ. भूतकाळामध्ये काय होतं तर म्हणजे जुन्या काळामध्ये कसं व्हायचं तर वुमेन जे म्हणजे महिलांची काय भूमिका होती तर किंवा त्यांची काय ड्युटी होती की त्यांनी काय करायचं तर घराला बघायचं किंवा घराची काळजी घेण्याचं काम किंवा घरातल्या लोकांची काळजी घ्यायचं काम त्या करत होत्या. इट ऑल्सो इन्क्लुडेड टू डेकोरेट द हाऊस विथ डिफरंट थिंग्स लाईक फ्लॉवर्स रंगोलीज. आणि त्या काय करायचं या आता म्हणजे घराच्या सगळ्या लोकांची काळजी घ्यायची त्याबरोबर त्या घराची काळजी घ्यायच्या म्हणजे काय करायचं तर त्या घराला डेकोरेट करायच्या. ओके. आणि त्याचबरोबर कशा डेकोरेट करायच्या त्या तर फ्लावर्स म्हणजे फुलांच्या साह्याने त्या आकर्षक बनवायच्या घराला, रंगोली बनवायच्या घरासमोर. दे हँडल इट व्हेरी क्रिएटिव्हली. आणि ह्या ज्या गोष्टी असतील या रंगवण्याच्या किंवा मग डेकोरेट करण्याच्या आहे की नाही तर त्या कशा खूप क्रिएटिव्हली खूप अशा क्रिएटिव्ह वेने त्या काय करायच्या तर सादर करत होत्या. नवीन नवीन पद्धतीने त्या डेकोरेट करायच्या त्यांच्या घराला. विथ हँडलिंग अदर रिस्पॉन्सिबिलिटीज केअरफुली. आणि इतर घराच्या रिस्पॉन्सिबिलिटीजसुद्धा त्या काय करायच्या तर फुलफिल करायच्या किंवा मग त्या सांभाळायच्या. देअरफॉर द ऑथर थिंक्स दॅट द रूट्स ऑफ फोक आर्ट लाईज इन वुमेन्स चोर्स. त्यामुळे लेखकाला असं वाटतं की जी काही खरी लोककला आहे रूट किंवा मग त्याची जी मुळं असतील ते कुठे तर वुमेन्स चोर्स म्हणजे महिलांच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला हे दिसून येईल. प्रश्न क्रमांक 7 आहे बघा. फ्रॉम द पॅसेजमधून तुम्हाला काय करायचे तर वर्ड शोधायचे आहेत जिओमेट्रीशी रिलेटेड, कलरशी रिलेटेड आणि डिझाईनशी रिलेटेड. तर आता जिओमेट्रीशी रिलेटेड कुठले शब्द आले आहेत या पॅसेजमध्ये तर त्यामध्ये आले सर्कल, ट्रायंगल, स्क्वेअर, लाईन्स, डॉट्स, रेक्टँगल्स हे शब्द आले आहेत जिओमेट्रीशी रिलेटेड या धड्यामध्ये. कलरशी रिलेटेड कुठले शब्द आले आहेत तर ब्ल्यू, ऑरेंज, पेंट, पेंटिंग, अब्स्ट्रॅक्ट, स्ट्रायकिंग हे शब्द आले आहेत रिलेटेड टू द कलर. डिझाईनशी रिलेटेड कुठले शब्द आले आहेत तर डिझाईनशी रिलेटेड शब्द आले आहेत ह्युमन, फिगर्स, सीन्स अँड अब्स्ट्रॅक्ट हे काही शब्द आहेत की जे डिझाईनशी रिलेटेड आहेत. डिझाईन म्हणजे रचना. देअर आर 2 पॅसेजेस आर एक्झाम्पल ऑफ अ शॉर्ट इंट्रोडक्शन ऑफ वर्क ऑफ आर्ट. आता खाली जे या चॅप्टरमध्ये जे काही 2 पॅसेज दिले आहेत ते एक्झाम्पल्स आहेत कशाचे तर एका शॉर्ट इंट्रोडक्शनचे एक शॉर्ट रिव्ह्यू आपण त्याला म्हणू शकतो. दे कवर द फॉलोइंग पॉईंट्स आणि हे पॉईंट्स त्यामध्ये आले जसं की द नेम ऑफ क्रिएटर कोण आहे, क्रिएटर कोण आहे, द थीम ऑफ सब्जेक्ट मॅटर, टाईप ऑफ आर्ट कुठल्या प्रकारची कला आहे म्हणजे थीम काय आहे त्या कलेची, त्यानंतर इंडिव्हिज्युअल स्टाईल वैयक्तिक अशी शैली काय आहे, स्टाईल म्हणजे शैली, प्रेझेंटेशन टेक्निक आणि कशा प्रकारे ते प्रेझेंट करता आहेत, कसं प्रकारे दाखवत आहेत, इट्स इफेक्ट्स ऑन व्ह्युअर्स आणि याचा परिणाम काय होतो व्ह्युअर्सवर, आणि मेसेज ऑर इंटरप्रिटेशन काय मेसेज आहे त्या चित्रकलेतून किंवा त्या कलेतून हे अशा प्रकारे हे 2 पॅसेज दाखवले गेले आहेत. तर व्हॉट पॉईंट्स विल यू इन्क्लूड इफ यू हॅड टू रिव्ह्यू अ बुक ऑर अ फिल्म ऑर अ प्ले. आता मग तुम्ही कुठले पॉईंट्स ॲड करणार जर तुम्हाला एखादा बुक रिव्ह्यू करायचं सांगितलं किंवा मग एखादं आपण त्याला म्हणू शकतो की एखादं चित्रपट तुम्हाला रिव्ह्यू करायला सांगितलं किंवा मग एखादं प्ले तुम्हाला काय करायला सांगितलं तर रिव्ह्यू करायचा सांगितलं तर रिव्ह्यू करणं म्हणजे आढावा घेणं. तर काय करणार आता इथे दिलेलं आहे बघा की आता मी आन्सरमध्ये लिहिणार आहात तुम्ही की इफ आय हॅड टू रिव्ह्यू अ बुक ऑर अ फिल्म किंवा मग एखादा प्ले. जर मला सांगितलं कोणी बुक किंवा फिल्म किंवा प्ले काय करा त्याचा आढावा घ्या तर मी काय करेल खालचे पॉईंट्स वापरेल ज्यामध्ये टायटल ऑफ फिल्म, बुक किंवा प्ले काय नाव असणार त्याचं ते मेन्शन करणार, नेम ऑफ डायरेक्टर, रायटर, प्रोड्युसर जे असतील त्यांचं नाव मी तिथे लिहिणार आहे. त्यानंतर घेणार आहे द थीम ऑफ द बुक ऑर फिल्म ऑर प्ले. थीम काय आहे त्याची, मध्यवर्ती कल्पना काय त्या पुस्तकाची किंवा त्या फिल्मची किंवा मग त्या नाटकाची. द प्लॉट ऑर द स्टोरी, स्टोरी काय आहे ते चित्रपट असेल किंवा बुक असेल किंवा मग एखादा प्ले असेल नाटक असेल. द कॅरेक्टर्स इन द बुक, फिल्म किंवा मग प्ले कॅरेक्टर कुठले आहेत महत्त्वाचे त्याबद्दल माहिती मी देणार. फ्लो ऑफ लँग्वेज, स्टाईल ऑफ नॅरेशन लँग्वेज जी आहे ती कशा प्रकारे वाहते म्हणजे कशा प्रकारची लँग्वेज वापरलेली आहे, काय स्टाईल आहे नॅरेशनची, त्या याची स्टाईल काय नेमकं त्या चित्रपटाची ते मी याच्यामध्ये सांगेल किंवा मग नाटकाची स्टाईल काय ते तुम्ही याच्यामध्ये मी मेन्शन करेल. हा पॉईंट त्यामध्ये घेईल.
द मॅसेज कन्व्हेड इन द बुक, फिल्म ऑर प्ले. काय मॅसेज आपल्याला मिळतोय त्या पुस्तकापासून, त्या चित्रपटापासून किंवा मग त्या नाटकापासून, ते मी याच्यात मेन्शन करेल. आता तुम्हाला प्रश्न आहे की चूज अ बुक, फिल्म अँड रिव्ह्यू इट इन शॉर्ट युझिंग द पॉईंट्स यू हॅव लिस्टेड. आता तुम्हाला काय करायचं आहे, एक पुस्तक किंवा चित्रपट निवडायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे, रिव्ह्यू करायचा आहे तुम्ही जे निवडलेले पॉईंट्स आहेत त्यानुसार. आता याच्यावर मी ऑलरेडी एक मूवीचा रिव्ह्यू केलेला आहे, एक चित्रपटाचा रिव्ह्यू केलेला आहे. ओके, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा मग आय बटनवर पण तुम्हाला दिसते बघा, त्याच्यावर जाऊन तुम्ही काय करू शकता, त्या चित्रपटाचा व्हिडिओ बघू शकता. ओके, चला तर पुढे येऊया मग. तर त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये बघा किंवा मग आय बटनवर क्लिक करा, त्यावर तुम्हाला ते मिळून जाईल. त्यानंतर आहे लँग्वेज स्टडी. आता लँग्वेज स्टडीमध्ये काय दिलेलं आहे बघा, यू नो दॅट अँड ॲडवर्ब इज अ वर्ड दॅट टेल्स अस समथिंग मोर अबाउट वर्ब. आपल्या सर्वांना माहिती आहे की ॲडवर्ब म्हणजे काय, तर क्रियाविशेषण ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो, त्याचं काम काय, तर ते आपल्याला काय करतं, जास्त माहिती सांगतं क्रियापदाबद्दल, वर्बबद्दल किंवा मग ॲडजेक्टिव्हबद्दल. ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय, तर विशेषण, आणि अनदर ॲडवर्ब किंवा मग इतर दुसऱ्या क्रियाविशेषणाबद्दल जो शब्द माहिती सांगतो त्याला आपण काय म्हणतो, ॲडवर्ब म्हणतो, म्हणजे क्रियाविशेषण असं म्हणतो. इट गिव्ज अस इन्फॉर्मेशन अबाउट द प्लेस, टाईम, मॅनर. आणि ते आपल्याला काय करतं, तर प्लेस म्हणजे ठिकाण, वेळ म्हणजे टाईम म्हणजे वेळ, आणि मॅनर म्हणजे काय, रीत, याबद्दल आपल्याला ते माहिती देत असतं ॲडवर्ब हा वर्ड. एक्सेट्रा ऑफ द ॲक्शन डिनोटेड बाय द वर्ब, म्हणजे जी काही ॲक्शन वर्बने केलेली आहे त्याबद्दल माहिती सांगण्याचं काम, जास्त माहिती सांगण्याचं काम हे क्रियाविशेषण करत असतं. फॉर एक्झाम्पल, हिअर टेलस अ प्लेस. तिथे एक्झाम्पल दिलं बघा, हिअर टेलस प्लेस. हिअर हा शब्द जो आहे तिथे काय सांगतोय, तर ठिकाण सांगतोय. नाव हा शब्द जो आहे तो आपल्याला काय करतोय, इन्फॉर्मेशन देतोय वेळेबद्दल, वेळ दर्शवतो. म्हणजे नाव हा वर्ड वेळेबद्दल सांगतोय, हिअर हा वर्ड ठिकाणाबद्दल सांगतोय. फास्ट हा जो वेळ आहे तो आपल्याला काय करतो, मॅनर सांगतोय. कशा पद्धतीने, तर एकदम फास्टली, म्हणजे किंवा फास्टमध्ये तो पळतो, म्हणजे मॅनर आपल्याला दिसतं. हे शब्द जे आहेत ते सगळे ॲडवर्ब्स आहेत. ओके, इन द सेम वर्ब, याच पद्धतीने अशाच प्रकारे an adverb clause is a group of words that can also tell us something about place, time, manner, etc. of the action denoted by the verb. आणि याच पद्धतीत ज्याप्रमाणे ॲडवर्ब काम करतं त्याच पद्धतीत ॲडवर्ब क्लॉजसुद्धा काम करतो. पण ॲडवर्ब क्लॉज काय असतो, तर एक ग्रुप ऑफ वर्ड्स असतात जे आपल्याला काय करतात, तर जास्तीची माहिती सांगतात. ते वर्बने केलेल्याबद्दल काय जी काही माहिती केली जसं त्यामध्ये प्लेस, टाईम आणि मॅनर या गोष्टी सांगण्याचं काम हे या ॲडवर्ब क्लॉजमध्ये होताना आपल्याला दिसून येतं. रीड द फॉलोइंग एक्झाम्पल्स अँड देन कम्प्लीट द सेंटेन्सेस युझिंग युअर ओन आयडियाज. आता खाली दिलेले काही एक्झाम्पल्स आहेत ते तुम्हाला वाचायचे आणि तुम्हाला काय करायचं, तर कम्प्लीट सेंटेन्स, आणि सेंटेन्स तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. तुमच्या स्वतःच्या आयडिया त्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. खाली एक्झाम्पल दिले ते वाचून. प्लेस, यू मे सिट वेर एव्हर यू लाईक. तुम्ही बसू शकता तुम्हाला जिथे कुठे वाटेल तिथे. यू मे सिट नियर विकास. त्यानंतर आय इंटर्ड, टाईम दाखवणारा. आय इंटर्ड द स्कूल वेन द बेल वॉज रिंगिंग. आय इंटर्ड द स्कूल विथ माय एल्डर ब्रदर. टाईम. त्यानंतर पुढचा आहे मॅनर. आय लव्ह माय कंट्री लाईक अ ट्रू इंडियन शुड. ओके. त्यानंतर आहे आय लव्ह माय कंट्री मोर दॅन माय लाईफ. अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, तर याचे आन्सर लिहू शकता. इथे आपला जो हा चॅप्टर आहे कुठला, रीडिंग वर्क्स ऑफ आर्ट, याची प्रश्न उत्तर इथे काय होऊन जातं, संपून जात आहेत. आय होप तुम्हाला हा जो चॅप्टर आहे तो चांगल्या प्रकारे समजलेला आहे. याची प्रश्न उत्तर तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलेले आहेत. या चॅप्टरमध्ये दोनच गोष्टी आहेत, एक इंग्लिश वर्कशॉप आणि लँग्वेज स्टडी, तर ते आपण डिस्कस केलेले आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही लिंक्स या इम्पॉर्टंट डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, त्यावर जाऊन तुम्ही इयत्ता 9चे सर्व व्हिडिओ बघू शकता. महत्त्वाचं ग्रामर तुम्ही समजून घेऊ शकता. चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बघत राहा सुबोध जाधव इंग्लिश सोल्युशन हे आपलं यूट्यूब चॅनल. तोपर्यंत थँक्यू अँड टेक केअर.